आता पहिली भागा आता मला रस्त्यावर जाऊया गाडी हलवूया आणि शोभय पैसे नुसते जोडूया. अरे उन्हात खरी मजा खूप रस्त्यावर आडी रावण आता. सांगते ह्याची सोय जाऊ बेगीन जाऊया नाला गाडी जातले. ऐक तरी एकाकडसून 500 तरी काढू भया तर भया मजा येते. 8 दिवसाची सोय असते 8 दिवसाची. आणि मग आमचा अरे चला बेगी गाडी चला चला कारण तुला जास्ती भागावूया. हा माझा भाग आहे. आम्ही ह्याच मारिया काय गाडी नका येतात ते विसून रे तू काठी देऊ काठी कोया दौड दौड काठी होती बघ काठी. ह्याच्या पुढे काय जाता का माने बरोबर गाडी एक काही पुढे जाता नाही. हा मस्त लक्ष दिला बरं. सांगतो सोय जाऊ ही सगळ्याची तसे भय जोशान एकदम आडाया कळा बरं एकदम एक सुद्धा जाता ना गाडी मोठ्यान वाजव गाडी मोठ्यान वाजव. अरे मिया खायचा बघ काय म्हटलं? म्हटलं लोक काय पुढे येता का म्हणे पहिली बोनी मिया कर एकटो आडायचलो. एकटो आडाय बरी घे बरी घ्या बरी घ्या, मोठ्यान बरी. वाजा अरे पण एकटो आडायचलो जाऊन ये रे, जाऊन ये. मिया बघतोय म्हटलं वा आम्ही काय करू जा बघूया फक्त हुशार पैसे मोजा बरं जाऊन ये. बेगीन येता तू बघ बोल राव राव ओळखीचा ओळखीचो असतो राव राव रे काय तुला 100 तरी घेतो. राव रे अरे 100 दी फक्त वाह वाह क्या बात है क्या बात है. मारतो लावतो जबरदस्त. 100 घेतलं. माझ्या पहिली बोली केली अरे पण तो अंगारीला त्याला मी काय करू बोली का बोलायची या? एका एक काम करूया बारके शाळेतली पोरं येतात ना सायकलिंग चल, पाटकर जा. ए, काय बोली बे या केल्या नुसती चल जा, आणि मेला. आता बघूया जोश वाढे. पकडून कसं आडायचं ती बाटली आहे, ती बाटली आहे. आता मी बघ कसं आडायचो ते गाडी बघ चल ती होती येतात ना आता मी आडायचो बघा काय कर बरे घे हा बरे घे ए, याच्याकडून ती आडायची. शोभाय मरे कसली शोभा शिगमो मरे ते कृष्णाचा जीवन रे हा तुझा बाबा आणि मी एकीच कडे असतोय मरे का दशावतारा शोभय होय तुमका लांग फोन लांग नको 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 पप्पा रा, रा. नको भाई ना, भाई ना. नको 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 भाई नको असं नको भाई आणि पप्पा बिप्पा काय सांगा नको रे असं काय असं कृष्ण काय- बरोबर आहे माणूस होय रे पण ती असो असं नाही उडान रे टप्पू भाई असं नाही रे सांग कामा धंद्याक ना माका दिसता असं नाही रे भाई आता काय नको चल असं नाही, शोभा, फोनच नको, नको. ना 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 नको नको भाई फोन लाव नको असं ना, ना, नाही, ना, नको. फोन नाही नको, तुला. भाई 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 पाया पडतो तू नको, मग नको. तर शोभय मागा नको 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 चल चल त्या चल सॉलिड हाडलं पैसे. 100 तरी बोललो म्हटलं काय आमचाच मरे तो भाई म्हणजे आमचाच म्हणून मी त्याला सोडलो तो देऊ होतो रे 100 रुपये मी म्हटलं नको नको किती आहे मोगी आमचा मरे तो आणि आमच्याच कडून काय पैसे येतात? आपल्याच कडून. बोलतो घे काढून घेतो आणि माझं तुझं करतोय असा जर ह्याच्यात केला नाही सांगता काय ना जायच होता नाही उसाचा रस पिऊचा लागतो काय आमचं आमचं हे तू पैसे कट कर, ते होतं, हे काय देऊ नको, चल, तोंड घेऊन घरात चल. बाजू रो. माकात काहीतरी टकली लढवची लागते. बघूया ना आता किती केलं लागी करतो काय ते. करतला करतो बरोबर आहे माझी बघूया. तो येतात बघ. Idea. ये येतात बघ. ना बघूचा दा माका. हा, आता दाखायचं तुका चला चल चल येत आहे तू तुझ्या चल. कसं चांगलं शहाणपणा शबय बरं राजा बघ काय बघ मरे कोणा किती 5 जण मरे आम्ही पुढे खूप जण अरे पुढला पुढे काय तरी बघ रे काय पुढे मग काय मेला हे काय जाता हे बघ पिशे पाना हे बघ हे कलर आकात गेले हे पैसे अरे हे पैसे काय? देऊन कोण कलर काय? काढ रे बघ रे कास्तला बघ
वरचा तो मरे तो दूध पिशी आडूची या घराकडे ते खुळवलं काय दूध पिशा आडूशा तुका हा. अरे मी आपतोय तू ते खडे आते पुढे ते दब दे रे आता दूध पिशे घे पुरा हे सगळेच घे ये जा तू घरा त्या एक काम कर तिला मी पोचतो घराकडे हा दूध पिशे जा तू घरात. राजा जमत ना पैसे तू पोलीस आता हे का मी आडायचं हे नको हा उगीच नाही ह्या नको काय सांगत मार खाता ना रे ह्यो आज नक्की सुधवून अरे घे बाबा बघूया ना असतली ओळख रे काय ना ह्यो आज सुधायचा थांबा थांबा साहेब थांबा हॅपी होली होय मनी गजालीचं कोण होय बघतात का तुम्ही व्हिडिओ काय झाला चालला बरं झालं शोभा आहे आता शोभा आहे, नुसती, हा, होय. हा. काहीतरी साहेब रोमाडात रवाड तर काहीतरी काय? बघा साहेब असं असं दिया 50 तर 50 हो सुटी हाडलं रंग लावलं नको नको दुटी एक जावचा दुटी हा होय. बंदोबस्त हा का? होय बरं बरं बाकी बरा हो मस्त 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 चला हा. हा चल धन्यवाद हा. चला चौकात चला साहेब आमचे मरे डेली खाऊ घेतात मटन आम 50 40 जातले आता पर्सनल अकाउंट हात देऊया किती आणल्या बाबी आणल्यान रे जमायला धात दिले नाही रे आता मरे सांगतोय माझ्या ओळखीची हो. आणि या इतके बडा दित्या, इतके मारे. तितके दित्याले कर साहेब हे तुका माहित ना हो. साहेब मरे साहेबांधा अरे परत अंगलडीतले अंगलटी वरतले होते आणि कोण मटण खाऊन घेतो तर आम्ही नाही. तू वाचायचो तुमचे 10 आणि 15 आले आता 500 काढतले मी बघ येतो हा हे बघितलं 500 काढतले काय तो आण मेला आता जा. बघ रे 500 कर काय कर बेगी बाई शे गॉगल बिगल मस्त मरे काय चाललं असं दिले राडे शोभाय चालला शबाय चालला कितके झालं 500 दी मरे 500 400 तरी दी 400 300 पाटकडे बघलंय मा कोण आहात ते लेबर कोणते बघ पहिल्यांदा 30 रुपये तरी आहात हे घे आणि बाजूक राहा आता 7 दिवसावर शिगमो हा समजला मा 7 दिवसाक 100 400 400 करून दिले जातले कितके आमचे मस्त रे मस्त ह्याच्यात चला, मला बाजूला. बुराक आणि लिंक सगळं आहे त्याला होय होय चल चल बाजूक राहा चल आता 500 मागलेले 5 रुपये दिले वा काय रे 5 रुपये काय मेलाचा तो 500तले 2 शून्य इकून इलय का मोठो गेलोय तो अरे त्याचा लेबराचा पेमेंट होता पाठी लेबर होते ना हा. तो म्हणा लागलो लेबर अंका खर्च दिवचा पेमेंट दिवचा आम देऊ ना मग रडा लागलो म्हटलं दा रे 5 रुपये तरी दे आणि जा आकड्यात मरे गेलो 500 हट्टू करून आता काय आता 5 रुपये घेऊन आलं. एका उडायला ना तुला बाजू अरे ना बुराकात घालू मिरचीची सोय लिंबू आणि मिरची चला आण बरे जमले मरे आता. नाचत, नाचत. अरे शिकण्याचे मस्त जमल्या पैसे रस्त्यावर ना अशी काय काढलं हे बघ लिंबू आ. काय तोर खोय खावला रे बरोबर हात मारले मग 5 रुपयाची मिरची रे ते पुढे मरे तोर पुढे फोड फोड खैसून हाणले आता घड मरे दी माका माका आधी एक घे. फुटला
पहिली कट कर ह्या आता पोट मरे अरे आपलो राज माणूस मरे राज माणूस दिला आमचो बाई मरे प्रसाद भाई ये बाबा काय मारेल काय मारलो ये बाबा ये काय चाललं रे काय मारे कसली होळीची कितके जमले 2,000 जमले रे हा आणि मस्त पैकी होळी पुरली शेवबाई जमले आता फक्त पार्टी रस्त्यावर थोडे गाडी येडले काय म्हणता होळी एक मजा तशी ना रे होळी आपली शिगमो आणि होळी तू आता खय म्हटलं इतको बिदी माणूस अरे इल्ले रे एक टूर होती सर तर याच्यात जाते ना तो बारीक बारीक ह्यावळात का ना एक देवराई आहे रे खूप झाडं आहेत खूप म्हणजे अशी वेगवेगळी झाडं आहेत आणि ती झाडं आता फक्त महाराष्ट्रात एकाच ठिकाणी शिल्लक आहेत ह्यावळात ते का मिरिष्टिका म्हणतात तडे गेलेलं पक्षी बिक्षी भरपूर रे म्हणजे पहिली आपल्याकडे बघ कशी झाडं होती ना तशी झाडं पहिले पासून तसे ना सगळ्या गावानी होते आता एकीच कडे उरले खूप रे झाडा पहिली आणि कितकी झाडा होती असं गरम जाय नसता लागत देवराई तो प्रत्येक गावात असता ना हो प्रत्येक गावात असतात आमच्या गावात बी ना मरे आता काय सलमान आणि यंदा आमची ह्या बी तो होळी एक तो बारीक मरे पहिली होळी मोठी होते बघ. यंदा आता काय आहे ते होळी तेव्हा किती होळी अरे पण आता तेवढी झाडा असत का तेवढी असत रे तुमच्याकडे काय खुई गावता झाडा काय ना आमच्याकडे तुका सांगा लोकांनी सगळी जंगल उडवून काजी मरे आणि उरलेले जंगला होती ना ती केरळवाल्यांक देऊन सगळ्यांनी नुसती डोंगर पावसात डोंगर उतरता खालती आणि जी मूळ जी आमची जी सण साजरे करूची जी कन्सेप्ट होती ना ती आता राहावाक नाही म्हणजे आता ह्या बघ पोरग्याने मजा करू होई नाही असं ना आता तुम्ही हय मजा करतात प्रत्येकान मजा करू होई सणात मजा ही करूकच होई पण फक्त सणापुरतीच तसा वागायचा आणि वर्षभर काय त्याचा देवाचा काही एक देणा घेणा नाही म्हणजे काय तर आता आपलं होळीचं सण येलो बरोबर होळीची आपली मुख्य प्रथा काय की बाबा होळी एक राखान आपण एक झाड ठेवायचो बरोबर आपल्या आजूबाजूचा झाड जंगलातला झाड हाडायचो का आपण नाही तू बाबा तिथे तुझी आंबोली किंवा तू आपला किंवा तू तुझे बाबा सुपारी बरोबर तशी झाडं घ्यायचो आपण आणि आता काय झाला की आता आपल्या आजूबाजूची झाडं आपण इतकी तोडली का आपण आता जंगलातली झाडं परत हाडूक लागलो आणि आपली जंगला आपण लोकांका देऊन टाकलो आपल्या दोडामार्ग तालुक्याचा विषय काय आहे सांगते तुमका दोडामार्ग तालुको हो तसो बघू गेलो तो महाराष्ट्राचा ॲमेझॉन म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात घनदाट जंगल वाघ गावतात माहितात मग तिला रे दिसत महाराष्ट्र हो केंद्रात दिसलेलो तर मग महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आपण लहानपणी बघ कसे एकदम आमच्या घराच्या बाहेर पडला का सगळं जंगलात एकदम काळो गुडूप अंधार जाय दुपारच्या थंडगार मस्त होता तेव्हा आपल्याकडे जे काही गोष्टी होते ते आता शिल्लक राहावाक नाही जंगला तोडली दुसऱ्यांका जमिनी दिली मग ह्या तुम्ही देवाक विचारून केलास तुम्ही देवाक विचारून तुमच्या गावातले जमिनी विकतात तुम्ही देवाक विचारून तुमच्या गावात अननसा लायलात तुम्ही जर तुमचं गाव जर असोच लोकांका जर इकून टाकलात तर मग तुम्ही प्रथा आणि ह्या होळी साजरी करूक बरं तुमका देव दिसता ता मात्र आपण सोडूचो नाही काय का बाबा होळी साजरी करणं किंवा गणपती असा तसो करणं योदो आता काय तर मोठे गणपतीचे प्रथा येतात आता प्लास्टर ऑफ पॅरिस योदो मोठो गणपती माझो मोठो का तुझो मोठो स्पर्धा सगळी लाकडी सगळं माका सांगता एक्झॅक्टली या बरोबर बोललो तो माका सांग त्या रानात आम्ही आज शिल्लक ठेवूक नाही तर आम्ही फळा खायली लायची मुळात ते प्रथा इले खैसून की लोकांनी ती फळा जपाची म्हणून तिका गणपतीच्या माथ्यावर स्थान दिला जेणेकरून काय की मी माझ्या गावातली ती फळा जपतलय जेणेकरून माका पुढल्या वर्षाक ती गाव होई पहिल्या दिवसांनी ती खरी फळा गाव आज आमची जी खरो रिचनेस खरी श्रीमंती आम्ही हरवली मरे आता लाकडाची लावची आता माका सांग गेल्या वर्षी तुका सांगतं आपल्याकडे ते गावठी कोंब गावतात बघ कोंबचे आता खय गावनच नाही म्हापशाच्या बाजारात गेल्या वर्षी 200 रुपया इतकेशे होते माका सांगता आम्ही फुकट खाय होतो मरे अरे ही तुझी गजाल सांग तू आमच्या गावानी आता कोंबचे घेऊन येतात इकत ते गरे बिरे असले इकत मरे घेऊची पाळी अरे तुका सांगते काय आपल्या लोकांनी आपल्या आजूबाजू काय शिल्लकट न ठेवल्यामुळे आता काय झाला काही तर रानातले प्राणी बिणी होते ना म्हणजे रानाही शिल्लक ठेवून रानातले प्राणी आता आमच्या घराकडे येऊ लागले आणि आम्ही काय सांगतो आमका त्रास देतात आता माका सांग 20 वर्षापूर्वी तुझ्या लहानपणी तुझ्या घराच्या समोर कधी वाघ गेलेलो बघलस त्या दिवशी परम्यात वाघ गेलेलो माहित आहे तुका हा
अरे गावात आम्ही आता कोकणात मी इतकं फिरते, मी आयुष्यात एकदा वाघ बघूक नाही. कारण आम्ही जंगला शिल्लक ठेवलीत मरे. उद्या सकाळी आमका जर रस्त्यात वाघ दिसलो तर मोठे पण नाही हा. कारण आता जंगलात उडवली ते आता आमच्या आजूबाजूकच फिरतले, खातले काय. आमची उद्याची पिढी काय जगतली आणि काय बघतली. देवाचन हे खराब झालंय बघ. आपल्या पूर्वजांनी मला जंगलाच्या जंगल होती तशी आमका दिली, तर याकही जंगल आम्ही टिकाऊ देऊंक ना. आणि आमका वाटता की कोकण आमचा बरा हा, सुंदर हा, आपली झाडं असत. पण कोकणाचा वैशिष्ट्य काय हा की कोकणात ही हिरवळ दिली आहे ना, ही गरजेची हा. ह्याच्यातला जरा फॉरेस्ट कव्हर कमी झाला ना का कोकणासारख्या वाळवंट खय नाही. कारण सगळी माती जातली होवान. माती होवान गेली का तुम्ही खातालात काय, भात खेचार उगयतालात. दुसरी गोष्ट काय तर मोठमोठे जेव्हा फ्लड येतले, पूर येतले, तेव्हा ते डोंगर हत्ती आधी खालती येते. 2 वर्षा पहिली इल्लो तो सगळं गेला सगळा गेला हो. तोड करतात ना म्हणा. त्याचा मूळ काय रे की आपल्या लोकांका झाडांचं महत्त्व कळलं नाही. कारण आपल्या डे टू डे यूजमध्ये आपल्या झाडांचं महत्त्व संपला. मी तुका एक बारीकसा उदाहरण देतं. काय होतं आता हैसर जर तू बघशील ना, ते देऊळ आणा आपल्या थंयसर एक सातीवानाचं झाड असा किंवा पिंपळाचा किंवा उंबराचा झाड असायचा. आता सातीवानाचं झाड कित्या ठेवतं तर दिवाळेक आपल्याकडे ना सातीवानाच्या सालाचो काढो पितात, रस पितात. म्हणजे ह्यो आपल्या संस्कृतीमध्ये त्या झाडाचं महत्त्व. ती जी सगळी जी झाडं असत जी निसर्गाने दिली, जैवविविधता ज्याका आम्ही म्हणतो, ती एकमेकांवर डिपेंड आहे आणि त्याच्यावर आमची लाईफ डिपेंड आहे. आता मुद्दो होळीचोच असा म्हणून सांगतोय, झाडं आम्ही तोडूक आपलं विरोध नाही. लोकांका वाटतं काय ह्यो मोठो पर्यावरण प्रेमी रान माणूस म्हणून फिरता. पर्यावरण प्रेम करून आमका काय करूचा रे बाबा. आम्ही माणूस प्रेमी हो. आमका माणसावर आहे. आमका माणसावर जगा होई या पृथ्वीवरती. पर्यावरण का काय नाही. तू माणूस मेलो म्हणून का निसर्ग काय ह्या होचो थांबतो. माणूस मेला निसर्गाक बराच हा. मग जगाक कोण होयो माणूस. आणि मग माणूस जर धड जगाक होयो तर त्यांनी निसर्ग जगाक होयो. माझी जमीन कोकणातली तशीच राह, माझं जंगल तसाच राह, प्रत्येकाक वाटाव आहे ना. प्रत्येकाक वाटाव. ह्याच्यावरून तुका सांगतं, परवा एका गावात गेलं आणि थंय भेडले माडोचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर माका एक त्या गावातल्या नंतर माणूस म्हणता, ती आमच्यातली तुझो काय संबंध, आमच्या ह्याच्यातली भेडले माडा होती, तुझो काय संबंध. मी म्हटला ह्या इतक्या तुझी वय हा, ह्या इतक्यात जर तुझा हा, तर मग उद्या बाकीचा ह्या सगळा भकास झाल्यानंतर इतक्यातच जगतलंस काय रे. ह्याच्यात एक विषय हा की आपण ज्याका देव म्हणतो बरोबर, तो देव आमका आधी कळाक नाही काय हा तो. आम्ही आमचं सातेरी, रामेश्वर, रवळनाथ ही जी काय देवाची रूपं आहात ना, तू बघलंस देवाचं मंदिर खय असता. एखाद्या तळयेच्या बाजूक, एखाद्या नदीच्या बाजूक, समुद्राच्या बाजूक खंय तरी सागरेश्वराक, किंवा देवाच्या रायच्या बाजूक जंगलात. देवाचं जे मंदिर असतं त्याच्या आजूबाजूक निसर्ग असता. म्हणजे देवा काय आवडता, निसर्ग आवड बरोबर. आता माका सांग, हिरण्यकेशीचा मंदिर आंबोल्याचा खय हा, जे नदीचं उगम बरोबर. नागनाथाचं मंदिर मेड्यातला ता खय हा, बुडबुड्याचा तलाव तो नदीचा उगम हा. त्याच्यानंतर आपली कुणकेश्वराचं मंदिर घे ता खय हा, समुद्राच्या बाजूक हा. तर कोकणात जी काय मंदिरं असत ती त्या गावातली इकॉलॉजी किंवा परिसंस्था, त्या गावातला मेन काय, किनारपट्टीच्या लोकांका जगयता कोण, समुद्रातलो मासो त्या खातात ते. आमका कोण जगयता ह्या जंगल. जरी आपल्याक डायरेक्ट जरी वाटत नसतं हे जंगल आपल्याक जगयता ना, तरी आपल्या आयुष्यात जंगलाचा भाग असा रे. नाहीतर तू या जंगल उद्ध्वस्त केलास ना, ते पट्टेरी वाघ तुझ्या घरात येऊन बसतले. हत्ती घरात येऊन घरी आता हत्ती इले म्हणून त्यांना आंबडीत जातात ना. मी एका विचारले रे बांबारड्यात, म्हटलं हत्ती इले ना, ते हत्तीने नुकसान केलं. मेल्या म्हटला तू हय हत्ती येतोला म्हणून बघू नको. तो थय हा ना, तो थय सुरक्षित राहा गो, तर तो हय येऊचो ना. तो थय जेव्हा येता ना तेव्हा थय त्याका आंबडतात. त्याच्यासाठी तुम्ही केरळवाल्यांका जमनी त्या धननच लायत्यात, रबर लायत्यात. त्याचा घर तुम्ही केरळवाला इकले, तेव्हा तुम्ही विचारूक जायच्यात ना, बाबा ह्या जंगलातलं किती तोडतोय, उद्या माझ्याकडे हत्ती येतो असा ना. तुझ्या घराकडे येलो का तू आंबडतो हा. त्याका थैसून कोणी आंबडलो ना तर तुम्ही विचारूक जाऊच्यात नाही. ह्यो आमच्या लोकांचा प्रॉब्लेम हा. आज जी आपण होळी साजरी केली बरोबर, आपली होळी करतो, झाडा तोडूकच होई आमका होळी एक आपली प्रथा हा. पण झाडा जपली तर तोडतलो. आता तुमका होळी तोडूक झाड गावताना मुश्किल झाली का नाही. गावात नसलं झाड. पहिले लोक म्हणत माझी आंबोली घेऊन जा तू, आता कोण म्हणत अरे आम्ही त्या दिवसात सोडून मग याला साडला. हा. मग त्याच्यासाठी आपण एक झाड वर्षात तोडतो मा, वर्षाचे 364 दिवस आपण 10 झाडात जगोग होई. जगोग म्हणजे झाडा लाव गोई ना, मी झाडा लाव गोई असं म्हणायचं नाही. किती माहिती कोकणात इतकी झाडं आहेत ना की ती आधी जगवूया. लावून बाबा एक झाड जगवणं म्हणजे साधी मुश्किल गोष्ट नाही. एक पोराक सांभाळण्यासारखी आहे एक झाड 100 वर्षाचा वाटतं आम्ही एका झटक्यात उडे. आणि त्या परत खायचं झाड लावता ह्याचा नॉलेज निसर्ग का आपल्याक नाही. तू लावून सड्यावर जाऊन आंब्याचं झाड लायची तर थैला पाणी खातलो तो
ते बाकीच्या विहिरींचा पाणी हाडताला लोक खळे कसली झाडा लायतात अडाणी असतं मी काय आपल्या हा. भोवताली जी असत ती आमका जगवची जगव होई ता सांगल्यान तिने का आपली देवराई आधी समजा होई आपण तू बरोबर. कुठची झाडा लागतं जगतं ती आधी समजा आणि आपण ती वाढवू. आता तुका सांगते परवा एक ह्या गेले त्या गावात गेले सुरुंगीची झाडं आहेत माहिती तुका सुरुंगीची फुला तर ता एक गाव हा ना हा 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 कळी ती फुलं आणि वास येता बघा. आमच्या पुढे तर जा हा सुरुंगीची झाडं आहेत ना ती आपल्या त्या एक आरवली आणि तो वेंगुर्ल्याचा भाग आहे ना त्याच्यात लागतात आणि सगळीकडे सुरुंगीचीच झाडं तुका आता जाशीत तर नुसतं तुका सुरुंगीचो वास येतो ते म्हणजे एकदम सुवास आणि त्या गावाचा जो देव हा वेतोबा त्याला सुरुंगीची फुलं लागतात वा म्हणाल लोकांनी सुरुंगीची झाडं जपली एक नंबर. म्हणजे देव ही संकल्पना कशी निसर्ग वाचायचा बघ देवान खरो निसर्ग तो सांभाळण्यासाठी ह्या केलेलो हा. केलेलो असा ह्या झाड माका व्हाया म्हटल्यान देवान ह्या झाड माका व्हाया म्हणजे काय ह्या देवासाठी ठेव व्हाया आमका आणि ह्याच आम्ही करणो नाही आवाज ह्या आम्ही उडयतो देवाक झाड उडव सारख्या वाटणार नाही झाड माका व्हाया ह्या माझा झाड हा ह्या जेव्हा देव माझा झाड म्हणता ना तेव्हा ह्यो कोकण सुद्धा माझो आणि देवराई हा कोकण एक लक्षात ठेव ही झाडं आम्ही लायली रे माका सांग कितकी झाडं आम्ही लायली हयसर लावूक कोकणात नाही. काजी सोडून कोणी झाडं लावूक नाही आणि काजी लायताना 10 झाडं तोडलीत आम्ही बरोबर मग आपल्या पूर्वजांनी जे दिली ना आपण जंगला प्रत्येक झाड कायच कटिंग बिटिंग कायच ना रे. आमचो माणूस काहीतरी चुकता आणि ह्या जर लवकरात लवकर बदलूक नाही ना तर कोकण संपाक उशीर लागायचो ना. जीवनशैली टिका होई काय लाईफस्टाईल आता जी आम्ही लाईफस्टाईल करतो ना आम्ही गोयाची लाईफस्टाईल घेऊन बघतो आमका गोयाची लाईफस्टाईल ती नाही बाबा ही म्हापशात आणि कळंगुटाक दिसता दॅट इज नॉट गोवा तुमका खरा गोवा बघूचा 70 केरी बिरी पोल्या बिल्यासाठी खिरा आपलं कोकण जसं हिरव्या आहे ना तर हिरव्या परत आणायचं हिरव्या गारात ठेवा आणि आपल्या माणसांक पुढे नाही आपल्या कोकणातल्या माणसा गोव्यात जाऊन कामाक नको तू हय काय तर येऊन काय तर कर. आणि होय काय होय मी काय सांगतो आता आपलं गावा तुझं धरे बांबरा कोणा तो मांगेलिया माका सांग आमका कोणाक दाखव जगाचा अरे आमका आमच्याच गावात दाखव घालूया ना आमची पहिल्यासारखी हाफ पॅन्ट आणि मारूया एक कोयतो पाठी आणि फिरूया कटर घेऊन फिरतात ते आणि खरं मरे हा तुका कोण विचारतो तुका खय जाऊचा आणि सांगता पोरा दिनातलं लग्न अगो तुका ह्याच गावात जाऊन ह्याच गावात राहायचा काय जगाक दाखवच्यासाठी आपण जगायचा नाही बरोबर मग आणि दुसरं आपण पूर्वजांनी एवढे देवराये तयार केले आपण किती देवराये तयार केले रे असं तेच जपाक जमत नाही नाच जपंग ना आमचे खूप ना आता आमच्याकडसून जितक्या होताला ना तितक्या आम्ही करतो दुसऱ्यावर मी घालूचा टाइम गेलेलो आता स्वतः करूचा आता स्वतः करूया आता मस्तपैकी पॅक पिऊया पण चांगला तसा आपल्याकडसून पुढे गाव आहे आता गजाल आपणच सोपैलू तर काय नाही राव. बॅग भर तू मारतला बाई मारा मारा चला नाही मारता ऍक्शन शबाईचा मावला हुयतुय मावला तर शिगमोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि आमचा हा पहिला व्हिडिओ कोकणी रान माणूस प्रसाद गावडे आमच्या मित्रासोबत खूप चांगल्या प्रकारे झाला आहे तर सर्वांनी शेअर करा तो यात कॉमेडी पण आहे आणि एक चांगला असा संदेश आम्ही तुम्हाला एकत्रितपणे देण्याचा प्रयत्न केला आहे तर तो संदेश अजून लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यावर वागण्याचा कृती दाखवा थोडी आणि आमचे असेच व्हिडिओ बघत राहा कोकणी रान माणूस या चॅनलला पण जरा भेट द्या तुम्हाला माहिती आहे खूप सुप्रसिद्ध असा कोकणला भेट म्हणून फेमस आणि असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहणार आहोत तर सबस्क्राईब करा दोन्ही चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा कमेंट करा शेअर बघत बसा टाइम पास करा बाय बाय हॅपी होली हे या घे. मी इंट्रो घेतो